नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे। सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। कुमारी अमृता हिप्परकर यांचा सत्कार। रयत शिक्षण संस्थेच्या येथील कर्मवीर भाऊराव पाटील स्वायत्त महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी अमृता अविनाश हिप्परकर यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने घेतलेल्या शैक्षणिक वर्ष 2020-21 मधील परीक्षेत राज्यशास्त्र विषयातून सुवर्ण पदक प्राप्त केले आहे। या तिच्या यशाबद्दल रयत शिक्षण संस्थेचे माजी सचिव तथा सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर जे जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला। यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दादासाहेब साळुंखे, उपप्राचार्य डॉक्टर तानाजी लोखंडे, कनिष्ठ विभाग उपप्राचार्य बाळासाहेब शिंदे, पर्यवेक्षक युवराज अवताडे, राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सुशील कुमार शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते। कुमारी अमृता हिप्परकर यांच्या या यशाबद्दल शैक्षणिक क्षेत्रात तिचे विशेष कौतुक होत आहे। कुमारी अमृता हिच डॉक्टर दत्तात्रय कायल यांचे मार्गदर्शन लाभले। पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज, हाक तुमची साथ आमची।